विधानसभा निवडणुकीत विरोधकांचा सुफडा साफ करून भाजपा महायुतीने प्रचंड बहुमत मिळवलं। या यशाचे शिल्पकार लाडके मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील आझाद मैदानावर रंगारंग कार्यक्रमात मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली। हा सोहळा मारुती मंदिर इथं भाजपच्या माजी नगरसेवकांनी भव्य स्क्रीनवर प्रक्षेपित केला। या सोहळ्यात ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली, लाडू मिठाई वाटप करण्यात आलं। रत्नागिरीकरांनी या सोहळ्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला। मारुती मंदिर इथं आयोजित कार्यक्रमाला भाजपचे दक्षिण रत्नागिरी जिल्हा निवडणूक समन्वयक ॲडव्होकेट दीपक पटवर्धन, रत्नागिरी विधानसभा निवडणूक समन्वयक सचिन वहाळकर, जिल्हा उपाध्यक्ष सुशांत उर्फ मुन्ना चवंडे, जिल्हा चिटणीस सचिन करमरकर आणि जिल्हा चिटणीस उमेश कुलकर्णी, माजी नगरसेवक राजू तोडणकर, समीर तिवरेकर, अशोक मयेकर, ॲडव्होकेट विलास पाटणे, प्रवीण देसाई, पल्लवी पाटील, संपदा तळेकर यांच्या समवेत धामणचे सरपंच अमर रहाटे, माजी सरपंच संदीप शिंदे, मंजिरी पाडळकर, ओबीसी जिल्हाध्यक्ष भाई जठार, ऐश्वर्या जठार, ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।